त्याची मान काढून पुढे घे. आता आमची वाट चालू झाली आहे ती हरिहर किल्ल्याकडे जाऊची. हरिहर किल्ल्याकडे जाऊ आमची फर्स्ट टाईम आहे, पहिल्यांदाच जातो. आणि जसं आम्ही विचारतो माहिती घेतो तसे ह्या लोकांचा म्हणणं आहे की साधारण एक अर्धो पाऊण तास लागतो पोचाक. तर एक आमचं असं मॅपवर आम्ही जर बघला गुगल बाईक विचारला तर ती म्हणता 30 मिनटं लागतली म्हणून. बघूया आता कोण आमचा खरा ठरता गुगल बाई ठरी ठरता काय. पहिले गावातले लोक खरे ठरतात, गावातली नदी पाठी बसन तंबाखू मळता. हरिहर फोर्ट हरिहर फोर्ट हरिहर फोर्ट हरिहर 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 शंभू शंभू. काय जर डोळ्यांचा पारणा फेडलेला असो तंबाखू मळल्यान त्यांनी. मामा चालले होत कुडाळाक. कुडाळाकला रे मामा असं आणि हो आमच्या गावापेक्षा बरा तर दिसणार नाही. रस्तो एक्सपिरियन्स करता थोडंसं इतकं काय बरोबर नसतं नाही, पण आमची 4x4 असल्यामुळे आमका काय फरक नाही पडणार. काय करू बंद करू अर्धे येऊ ना. बाकी सगळ्यांचे फोन उकल तुला पण बायलेचे फोन उकलूच ना. सर बायलेचं नाही पार्ट्यांचं काय करू. हो कालपासून मी ऐकतच नाही. हो
जय शिवराय, जय महाराष्ट्र. अगदी जोशात दिलो आम्ही. हरिहर किल्लो चढचलो. आमचे गावचे तेव्हाचे लाकूड तोडे शांताराम परब, दगडू शांताराम परब, लाल टोपीवाला लाल टोपीवालो सांगतो अशी लाकडं हतलंय तशी लाकडं हतलं आणि आता त्याचे सोलले होत. जवळजवळ 1 किलोमीटर पण आम्ही येऊ नाही असो, पण जाम दमलो. साधी गोष्ट नाही आई चढणं. अजून खूप गड किल्लो चढाचो हा. बघूया पुढचे पण तुमका अपडेट्स गावात राहतले. जय शिवराय, जय शिवराय, हर हर महादेव. चौकाशी आहे भावाची. कुत्र्याक जबरदस्त ट्रेनिंग असं दिसतं. ये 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 गावाला हे किल्लो चढतो हरिहर. व्हिडिओ मी मध्येच बनवतोय, मगाशी दमलेलो आहे. व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवतोय ह्यो जो सूळ सारखो चढा एकदम डेंजर. आपल्यासाठी काय मोठंसं काय नाही, पण हे का खास मग हे व्हिडिओ बनवायचं कारण काय माहिती आहे, हे का ना असे गॅपी बनवलेले आहोत म्हणजे हात धरू. हे बघा, हे का बघताय, हे बघा हे होया, हे का होया, हे बघा हे काय काय तेव्हाची टेक्निक आधी बघा. म्हणजे सॉलिड एकदम भारी. काय वाटतं रे. हर हर बाय बाय. गो स्लोली ब्रो. या हे काही हे 2 मित्र आहोत आता गावले, तमिळनाडूसून इलेत. सध्या ट्रेकिंग नाही, मुंबईत फिरायला गेलेत. पण त्यांच्या निघाल्याने इझी आहे म्हणून, पण इझी असंच थोडंफार असं थोडंफार नाही. आमका तशी सवय आहे. बाईक लागून हे बाबूशा येताना आहे मा सॉलिड हा आणि डेंजर पण हा. कसे लोक ट्रेकिंग करतात देवाक ठाऊक. मी मोबाईल हातात धरून चढतोय, पण लय भारी. येताना नक्कीच फावपडी जातलेत. आई एकदा दाखवते माझ्या पाठी काय आता. आई शपथ. होय आई ग, काय नाही आमच्या रक्तात शिवाजी महाराजांचा. मला जमणार नाही. कॅमेरा वगी झाल्यासारखं वाटतं बाबा. पण ह्याच्यातली जी तेव्हाच टेक्निक जर बनायला ना हात धरूच्यासाठी, का मात्र बाप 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 म्हणजे बाप. हो माय गॉड. गावाला आणखीन एक बघूत आता नवलच. हे हरिहर किल्लो, हे प्रवेशद्वार. ह्याच्या खालतीचा व्ह्यू म्हणजे तुम्ही ह्याच्यावर बघला असला, आम्ही आज अनुभवलो. आणि त्याच्यात आणखीन एक गोष्ट बघूच आता नवलच. हरिहर किल्ल्याचा दरवाजो प्रवेशद्वार. आणि त्याच्यात माका तुमका दाखवचं काय, तर ह्या किल्ल्यावर सुद्धा त्यांच्यानी ना धडा बांधलेली आहे. ही धडा पडली आता, पण ह्याचे चिरे जे त्यांच्यानी केल्याने ते चिरे बघा कसले आहोत. आणि हे कसे काय बनवल्याने असतले त्या काळात, म्हणजे तुम्ही विचार करा. हे धडा आयसर मध्ये कोसळली आयसून पडली. पण बाबा ह्या
अप्रतिम जा काय असा तर अप्रतिम भाषणू गावाला किल्लो किल्लो हर हर हरिहर काय याग याग नवला हैसून जे का चक्कर बिक्कर येऊची जे चान्सेस असत त्यांचं चुका नाही खालते बघू नये चुका नाही खालते बघू नये चल जय महाराष्ट्र गावालेनो जय महाराष्ट्र जय शिवराय आम्ही 4 माणसं असो 4 मित्र असो आम्ही इलो वेंगुर्ल्यातनं आज आम्ही असो नाशिकमधल्या त्र्यंबकेश्वरमध्ये हरिहर किल्ल्याच्या ट्रेकिंगसाठी इलो म्हणजे चढण बघूचो काय किल्लो असं तो तर आत्तापर्यंत तो माझा अनुभव सांगतोय माझ्या छातीत धडधडता आता आम्ही अर्धो किल्लो पण चढाक नाही असो पण किल्ल्यातलो आणि आमचो सिंधुदुर्ग किल्लो ह्योच आम्ही आतापर्यंत बघलो बोटीतनं थडे गेलो फिरलो जमनीर आणि इलो आणि ह्यो जो किल्लो आतापर्यंत आम्ही जो चढलो ते म्हणजे बाप जा काही शिवाजी महाराजांनी गड किल्ले बांधले होत ना छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही गड किल्ले बांधले होते त्यांचं जे काम सॅल्यूट त्यांका माझा जे ट्रेकिंगसाठी येतं त्यांच्यासाठी एक विनंती आहे की तुम्ही सगळी माहिती घ्या सगळी सामान सगळं काय जे असतं ते घेऊनच आहे कारण आम्ही इलो ते असेच मजे दिलो पण आमचे आता व्यवस्थित आता दणदण झाली आमचा अर्धा झाला अजून आमका चढाचा पण आम्ही आराम करतो म्हणून एक तुमच्यासाठी शॉर्ट व्हिडिओ बनवले आमची पुण्यातली पुतणी आर्या परब राहणारा येंगुर्ल्यातला वांगणी त्यांनी आमका खास रिक्वेस्ट केली या गडावरसून एक पायादी आईलो रे वादिलो किल्ल्यावरसून एक व्हिडिओ बनाया माझ्यासाठी म्हणून त्याच्यासाठी व्हिडिओ बनायतोय आर्या वरसून खालते बघूक वाघाचा काळीज होया बघ या चेतन काकाचा काळीज फाटला बाबूसो काका या दोघांची काळाला फाटली होती हय बसले आर्या हाय करा रे हाय रिया हाय कर आर्या चेतन काका जगलो